दीपेश पाटील शाखा प्रमुख टिवरी अपन व्यासपीठावर यायचंय. आपल्या या स्पर्धेमध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतोय. दीपेश पाटील अपन व्यासपीठावर यायचंय. आपल्या या स्पर्धेमध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतोय. दरम्यान सलामीची जोडी मैदानामध्ये प्रकाश तुंबडा आणि राहिल अन्सारी ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक महत्त्वपूर्ण सामना आजच्या दिवसातील अच्छा रजनी मैच मधील आपण पाहतोय. एका बाजूला असेल स्वयंभू पायगाव संघाने खूप चांगली कामगिरी केली आहे. मागच्या मॅच मध्ये आपण बघितलं दत्ताली सारख्या जोचंद्र सारख्या संघाला हरवलंय. एक चांगला खेळ उंचावलाय स्वयंभू पायगावचा आपण विचार केला तर. षटक क्रमांक पहिलं यावेळेस असेल गोलंदाज समीर पाटील. राईट आर्म राऊंड विकेट प्रकाश तुंबडा या डावखुऱ्या शैलीच्या फलंदाजाची साडी. समीर राईट आर्म राऊंड विकेट. सुरुवातीलाच मात्र प्रकाश तुंबडा सलामीचा फलंदाज खेळण्यासाठी सज्ज झालाय. प्रकाश तुंबडाने देखील या स्पर्धेमध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे. सध्या सदान स्मृती कामाचा आपण विचार केला तर. समीर राईट आर्म ओवर द राऊंड विकेट यावेळेसचा मात्र जागा बनून खेळण्याचा प्रयत्न. एक चांगला फटका आला एकदम मिळाली या चेंडूवर. एका धावेनं मात्र संघाचं खातं देखील उघडलंय. तर समीर पाटीलनं देखील चांगली कामगिरी केली. गोलंदाजीचा आपण विचार केला तर स्वयंभू पायगावचा समीर पाटील मात्र पॉवर प्लेचं षटक ताकद असतो. आतापर्यंत समीर पाटीलने इम्प्रेस केलाय या स्पर्धेमध्ये. मागच्या मॅचमध्ये कुठेतरी फलंदाजी करत असताना संघर्ष करत होता परंतु गोलंदाजी लाज जवाब केली आहे समीर पाटीलनं. समीर पाटील राईट ऑफ द विकेट राहील अन्सारीसाठी. यावेळेस मात्र पॉईंट क्षेत्रामध्ये खेळून काढलाय. त्या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षक मयूर मुकादम कुठेतरी चुकी करतोय आणि चेंडू मात्र गेलाय सी मार रेषा पार चार धावांसाठी. तर खराब क्षेत्ररक्षक अतिशय खराब क्षेत्ररक्षक मयूर याच्या माध्यमातून होताना दिसतंय. आपण बघितलं चेंडू पकडण्यासाठी ज्या प्रकारे धावण्याचं गरज असतं तशा प्रकारचा कुठल्याही प्रकारे प्रयत्न झाला नव्हता मयूरच्या माध्यमातून. परिणाम तर चेंडू मात्र गेलाय सी मार रेषा पार चार धावांसाठी. तर राहिलच्या बॅटमधून पहिल्यांदा चौकार येतो या मॅचमध्ये. आपण बघितलं सुरुवातीच्या दोन सामन्यामध्ये सपशेल फेल ठरला होता राहिल अन्सारी परंतु या मॅचमध्ये चांगली कामगिरी करतोय समीर पाटील. पुन्हा एकदा आपल्या शॉटकडे पुळी चेंडू राईट ओवर द विकेट राहिल साडी. यावेळेस विकेट करण्याचा प्रयत्न बॅटची ऐज लागली आहे. जितू गवळी चेंडू खाली राहिल अन्सारीला पुन्हा एकदा परतावं लागेल डगआउटच्या आसऱ्याला. तर बघितलं वारंवार राहुल अन्सारीकडून वारंवार त्याच चुका होताना दिसतात. एक चांगला फटका आला तज्ञर पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला आणि बाद झालाय राहिल अन्सारी. कुठेतरी राहिल बॅकफूटला गेलाय या स्पर्धेत आपण विचार केला तर. गोलंदाजी चांगली राहिली राहिलची परंतु फलंदाजीमध्ये राहिलला हवं तसं काही मोठं करता आलं नव्हतं. एकंदरीत पाहिलं आपण तर नवीन फलंदाज आपण बघते अकबर शेखला. अकबर शेख देखील चांगला फलंदाज आहे परंतु या स्पर्धेमध्ये कुठेतरी संघर्ष करताना पाहिलं होतं अकबरला. तर अकबरला देखील करामत करावी लागेल चांगली फलंदाजी करावी लागेल या मॅचमध्ये. तर सदान स्मृती कामन संघाला जर सामना जिंकायचा असेल तर. समीर पाटील पुन्हा एकदा आपल्या शकडे पुढील चेंडू राईट आर्म राऊंड विकेट अकबर साडी. डावखुऱ्या शैलीचा फलंदाज आक्रमता ठासून भरले अकबरमध्ये. एक चांगला फलंदाज कामन संघाचा. यावेळेस अखोटा पायचा चेंडू होता उकफर करण्याचा प्रयत्न. यावेळेस मात्र शत्ररक्षक चंदन मुकादम आहे कोणत्या प्रकारे चुकी करत नाही चांगलं शत्ररक्षण करतोय. तोपर्यंत अकबरला एक धाव मिळेल. एका धावेनं मात्र संघाची धावसंख्या झाली आहे ती 6 या आकड्यावर. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. पॉवर प्लेचं षटक समीर पाटीलनं इम्प्रेस केलं या स्पर्धेमध्ये. काय चांगली गोलंदाजी करतोय. अचूक टप्पा अचूक गती देखील मेंटेन केली आहे. जितू गवळी दीपक मडवीसारखे मोठे खेळाडू असताना देखील समीरवर दिलेली जबाबदारी मात्र तितक्याच चांगल्या पद्धतीनं समीर मात्र जबाबदारी पेळवतोय या मॅचमध्ये देखील. समीर पाटील राईट आर्म राऊंड विकेट. यावेळेस आखोटा पायचा चेंडू होता पुल करण्याचा प्रयत्न. चंदन त्या ठिकाणी चांगले शत्ररक्षण करते. धावची संधी देखील निर्माण झाली असती तर चांगली रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळाली. प्रकाश तुंबडा या खेळाडूच्या माध्यमातून एका धावेनं मात्र धावप्रकार धावा झाले त्या 7 धावा. अतिशय शांत क्रिकेट आपण पाहतोय. रजनी स्पर्धा अप्रतिम स्पर्धा चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून साकारलेली स्पर्धा चॅम्पियन ट्रॉफी 2020 हे भव्य दिव्य असं आयोजन. रजनी स्पर्धा तुमच्या आमच्या भेटीला पहिल्यांदाच मित्रांनो आलेली आहे या वर्षातील. यावेळेस मात्र चांगला चेंडू आहे कुठेतरी
पंचांकडे अपील मागितलं होतं समीरनं. एक धाव मिळाली एका धावेनं, मात्र धापूरकर धावा झाले ते 8 धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. एकंदरीत आपण बघितलं, प्रथम फलंदाजी करत असताना सदानंद स्मृती कामन संघ सुरुवातीला राहिल अन्सारी सारखा एक चांगला फलंदाज बाद झालाय. राहिलला या स्पर्धेमध्ये मात्र सफशेल फलंदाजीचा विचार केला तर अपयशी ठरलाय, परंतु गोलंदाजीचा दर्जा राहिलचा चांगला झाला होता, परंतु राहिल मात्र बाद झालाय पहिल्या षटकाचा आपण विचार केला तर. आणि एका बाजूला बघितलं समीर पाटील काय चांगली गोलंदाजी केली, लाजवाब गोलंदाजी. पॉवर प्लेच्या षटकामध्ये काय चांगली गोलंदाजी झाली आहे समीरचा विचार केला तर. दरम्यान षटक क्रमांक 2 यावेळेस गोलंदाज असेल तेजस मुकादम. अक्षरच्या चारगाव प्रीमियर लीग देखील गाजवली होती. स्वयंभू युवा प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून खेळताना बघितलं होतं या खेळाडूला एक चांगली कामगिरी. तो तेजस मुकादम आता मात्र गोलंदाजीसाठी आलाय या मॅचमध्ये. तेजस आपल्या शेकडे पुढील चेंडू राईट आर्म राऊंड विकेट. अकबर शेख साठी डावकशाहीचा फलंदाज आक्रमकता ठासून भरले अकबरकडे. आपण बघतोय चांगला फलंदाज आहे, मोठे फटके मारत असतो, परंतु या हंगामामध्ये कुठेतरी अकबरला सूर गवसला नाहीये या स्पर्धेचा आपण विचार केला तर. तेजस आपल्या शेकडे पुढील चेंडू राईट आर्म राऊंड विकेट अकबर साडी. यावेळेस विकेट करण्याचा प्रयत्न, पडल्यानंतर चेंडू खाली राहिला, चेंडूने पडल्यानंतर वेध मात्र घेतला यष्टीरक्षकाचा. यावेळेस मात्र चांगला चेंडू आहे तेजस मुकादम या गोलंदाजाचा. एक चांगली गोलंदाजी करतोय, कुठेतरी फलंदाजाच्या शरीरापासून चेंडू दूर ठेवला होता. आपण बघितलं अकबरचा फुटवॉक रीड केला होता. यावेळेस तेजस मुकादमनं एक चांगला चेंडू हाताळतोय या षटकामध्ये. पुन्हा एकदा तेजस राईट आर्म राऊंड विकेट अकबर साठी. यावेळेस विकेट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे. कुठेतरी फलंदाजांना यावेळेस डिफिकल्टी होते मोठे फटके मारण्याची, कारण डू फॅक्टर देखील खूप जास्त झालाय, हवेमध्ये गारवा देखील आहे. आणि यावेळेस अकबर शेख सारखा एक वोट आदरा बसलाय सदन स्मृती कामन संघाला. तर नक्कीच यावेळेस आपण बघितलं चेंडूच्या रेषेमध्ये देखील आला होता अकबर. ॲनिमेशन अजिबात झालं नाही, चेंडू हवेत वावरलाय, स्वतः यष्टीरक्षक चेंडू खाली आलेत, एक चांगला झेल घेतलाय. आणि अकबर शेख एक मोठा हादरा बसलाय सदानंद स्मृती कामन संघाचा आपण विचार केला तर. दरम्यान नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय हर्षल मात्रे. ज्या हर्षलनं मागच्या मॅचमध्ये पहिल्या चेंडूवर षटकार मारला होता आणि आपल्यामध्ये असलेली आक्रमकता सिद्ध केली होती, परंतु या मॅचमध्ये हर्षद मात्रेला करामत करावी लागेल, कारण आपला संघ अडचणी सापडलाय. षटक क्रमांक 2 चालू असताना संघाची धावसंख्या झाली आहे ती 8-2 षटक क्रमांक 2 प्रगतीपदावर सुरू असताना. इथं मात्र हर्षदला जबाबदारीने खेळ करावा लागेल. एक चांगली पार्टनरशिपची आवश्यकता असेल. सदानंद स्मृती कामाचा विचार केला तर चांगली पार्टनरशिप होणं गरजेचं असेल या मॅचमध्ये. तेजस मुकादम राईट आर्म ओवर द विकेट. पंचांना देखील विनंती असेल आपण त्वरित सामना चालू ठेवायचा आहे. यावेळेस मात्र रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न, कुठेतरी यष्टीरक्षक चुकी करतोय की काय. यस सिटीचं वाईट पंच देखील समर्थन दुनिया समांतर करतील आणि अवांतरच्या स्वरूपात. अच्छा 5 धावा मिळतील या चेंडूवर, तर खराब चेंडू फेकलाय तेजस मुकादमनं. यष्टीरक्षक देखील बीट झाला होता आणि चेंडू मात्र गेला होता सी मार रेषा पार 4 धावांसाठी. तेजस मुकादम तर नक्कीच अशा धावा कुठेतरी महागात पडू शकतात स्वयंभूचा आपण विचार केला तर, कारण रजनी स्पर्धेमध्ये प्रत्येक धाव महत्वाची असते. इथे स्वैर मारा होतोय तेजस या गोलंदाजाचा. यावेळेस मात्र बॉल चांगला ड्राईव्ह पाहायला मिळते, कव्हर ड्राईव्ह पाहतोय हर्षदच्या बॅटमधून. तोपर्यंत एकच धाव, तर एका धावीनं मात्र धापकर धावा झालेत त्या 14 धावा. तर नक्कीच रद्दी स्पर्धेमध्ये प्रत्येक धाव महत्वाची असते. आपण बघतोय डू फॅक्टरमध्ये फलंदाजी करावी लागते, कुठेतरी गोलंदाजांना देखील सहकार्य मिळत असते आणि अशा सिच्युएशनला प्रत्येक धाव महत्वाची असते. शतरक्षण चांगलं होणं गरजेचं आहे. स्वयंभू पायगावचा विचार केला तर आतापर्यंत चांगली कामगिरी राहिले या संघाच्या स्पर्धेमध्ये. तेजस मुकादम राईट आर्म राऊंड विकेट. यावेळेस प्रकाश तुमड्यासाठी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चंदन मुकादम आहेत स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये. चेंडूची फेकी करेल, तोपर्यंत एकच धाव. तर चंदन मुकादम देखील एक चांगला खेळाडू आहे. चारगाव प्रीमियर लीगमध्ये आपण बघितलं त्या खेळाडूला अष्टपैलू कामगिरी देखील केली होती. तर लेदर क्रिकेटचा देखील खूप जास्त अनुभव आहे चंदन मुकादमचा. आपण विचार केला तर एक चांगला क्रिकेटर म्हणून ओळखलं जातं या परिसरामध्ये.
तर चंदन मुकादम देखील एक चांगला खेळाडू आहे आपण स्वयंभूचा विचार केला तर. तेजस आपल्या शकडे पुढे चेंडू, हर्षद म्हात्रे यावेळेस लॉक स्वीपचा फटका खेळण्याचा प्रयत्न, कुठेतरी फटका फसलाय, पंचांकडे दाद मागितली जाते, एक धाव मिळते या चेंडूवर. तर बॅटला चेंडू लागला होता, आपण बघितलं सॉक स्वीपचा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला होता हर्षद म्हात्रेचा, कुठेतरी फटका फसला होता, तर एकच धाव मिळाली या चेंडूवर. पुन्हा एकदा तेजस मुकादम आपल्या षटकडे, पुढे चेंडू, प्रकाश तुंबडा संघ नायक आहे आपण विचार केला तर सदन स्मृती संघाचा, तर कर्णधाराला साजेशी खेळी करावे लागेल या महत्वपूर्ण मॅचमध्ये प्रकाश तुंबडा या खेळाडूला. यावेळेस मात्र खोलवाटापायचा चेंडू होता, अप्रतिम चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, पडल्यानंतर वेग मात्र घेतलाय यष्टीरक्षकाचा, काय चांगल्या चेंडूची समाप्ती करतोय तेजस मुकादम हा गोलंदाज. तर नक्कीच यानंतर समालोचन करण्यासाठी मी आमंत्रित करतोय द व्हॉइस ऑफ ठाणे सिद्दीक बाबे सर. थँक्यू सो मच निशांत पाटील, वुड डन आउटस्टँडिंग जॉब सो फार इन चॅम्पियन ट्रॉफी 2020. वेलकम ऑल ऑफ यू, लेट नाईट मॅच and after this the grand finale of champion trophy and of the second over, Kaman made 16 for the loss of two wicket. Two batsmen on pitch, Harshad Mhatre and Prakash Tumra. It's going to be Jitu Gavli brought into the attack. He have ability bowl leg break, off break and quicker one. What's happening there? Play held up a few moments, is going to be Jitu Gavli. He have ability ball leg break, off break and as far as quicker one. One of the great cricketer, facing him batsman Harshad Mhatre. Bows to Harshad, try to yoke off the bat I think. What a great delivery and finally batsman gets run out. But what a great delivery from Jitu. Interesting to see in replay. Batsman played with the toe of the bat and umpire Azim Amdulian moved. One to score now 17 for the loss of three wickets. New batsman in Siraj Sheikh. Siraj Ansari is the new batsman in. His score is 17 for the loss of 3 wickets. Third over in progress. Time is quarter past, time is quarter to 1 a.m. This time fine bouncer, slow bouncer. What a great bowling fight from Jitu and umpire Azim Amdulle signaling one for the over. Great bowling. Jitu Gavli. Goes to Siraj Ansari, hooks in the air. But ball is dropping no man's land. Miscue hook stroke. One to score now. His score was up to 18 for the loss of 3 wicket. Third over in progress. After this, the grand finale winner of this game meet Tivoli. Dhruvatara Tivoli qualify for the grand finale yesterday. 18 for the loss of 4 wicket. Ball this time played beautifully. Straight to wide-ish mid wicket. Fumbled here. Enough time batsman gets easy 2 runs. Score moves up to 20 for the loss of 4 wickets so far. 3 wickets.
This telecast comes to you on JTC channel. Fine delivery. Fuller length. Once more batsman in trouble. Prakash Tumra facing Jitu Gavli. This time pull and powerful overhead of midwicket. Glorious six. Jitu Gavli dropping shot and goes his back foot and pulls that ball. Calculated six. A jumping effort but overhead of the midwicket for six. That marks end of the third over. 26 for the loss of 3 wicket. 3 over ki samapti 26 run. 3 wicketo ke nuksan pe. Yahan se agar 10 ke upar aaye to fir pariksha li ja sakti ballebazi ki swayambhu ki. Kyunki Kaman ke paas jo gendbazi ka unit hai wo bahut hi perfect hai. मध्य रात्रि के 12:50 हुआ चाहते हैं भारतीय समय के अनुसार. इसके बाद एक फाइनल मुकाबला खेला जाना बाकी है. गेंदबाजी में नितिन मुकादम को बुलाया गया है. सर्दी अब बढ़ रही है. नितिन मुकादम सामना करेंगे बैट्समैन सिराज अंसारी. बैकलीफ को ऊंचा रखते हैं. इस मरतबा तीसरे मोहल्ले में चले गए वाइड. एक रन से स्कोर 27 रनों पे पहुंचा है 27. इस मरतबा गेंद को लिफ्ट कर दिया है. आसमानी तूफानी शॉट 6 रन. क्लीन एंड नीट पिकअप. बल्ले से गेंद टकराई उस पर मोहर थी 6 रनों की. क्या शॉट खेला है इस तरह की कंडीशन में हेजी क्लाइमेट में. टर्रिफिक शॉट पावर बैक शॉट खेला है सिराज ने. मैंने अभी भी कहा था कि वो ऊंची बैकलिफ ज्यादा इस्तेमाल करते. स्कोर 33 रन. जितना सिराज का शॉट खूबसूरत था उतनी आवाज हेमंत पाटिल वॉइस ऑफ कॉमन की खूबसूरत है. इस मरतबा गेंद को फिर खेलना चाहते थे. जीतू गवली का निशाना लगातार चूक रहा है. एक रन चुरा लिया बल्लेबाजों ने. लेग बाय 34 पे पहुंचा स्कोर. आखिरी ओवर की 3 गेंदे बची है. 4 गेंदे बची है. नितिन मुकादम राइट आर्म राउंड विकेट आ रहे हैं. इस मरतबा बहुत ही करारा ड्राइव. गेंद डीप एक्स्ट्रा कवर में. जब तक के उठाते 2 रन पूरे के. दोनों बल्लेबाज अब शॉट्स के लिए जा रहे. एक रन बनाए. 35 पे पहुंचा स्कोर. 2 रन बने. 36 हो चुका है. अब कितनी गेंदे है. 3 बॉल है. एक बड़ा स्ट्रोक आया तो फिर स्वयंभू पायगांव के सामने एक चैलेंजेबल स्कोर रहेगा. अंपायर और डिस्कशन होता हुआ कुछ वहां पर. देखना है कि पैरों में
थोड़ी सी तकलीफ महसूस कर रहे हैं। गेंद थोड़ी गीली हो रही है, आउटफील्ड वेट है, ये आप देख सकते हैं अपने मॉनिटर पे भी। पूरा आउटफील्ड चारगांव प्रीमियर लीग से कहीं मौसम बदले, बरसात आई, अब फॉग चल रहा है। इस मर्तबा गेंद को लिफ्ट कर दिया है, फील्डर आए पीछे, एक अच्छा कैच, आउट हो गए बैट्समैन। छत्तीस रन, दो गेंदे बची है नितिन मुकादम की, और कप्तान तेजस मुकादम चाहेंगे कि इन दो गेंदों पे कोई बड़ा स्ट्रोक ना है। नए बैट्समैन महेंद्र आए, लेकिन स्ट्राइक सिराज के पास है, सिराज अंसारी। डगआउट से आवाज आ रही है कि एक बार गेंद को बाहर फेंके, लेकिन ढूंढते रह जाओगे। बढ़िया गेंद, विकेट कीपिंग बहुत लाजवाब कर रहे हैं इस तरह की कंडीशन में जीतू गवली। जब गेंदे कभी बैठ रही है तो कभी उछाल पड़ाप कर रही है। आखिरी गेंद पहली इनिंग की, 36 पे इसको रुका हुआ, सिराज को बल्ले के अंदर लगी, चुरा लिया है तुमने जो रन को, दूसरे की कोशिश, जीतू गवली जीत गए। रन आउट बैट्समैन, 37 रन हुए और 38 की चुनौती रखी है स्वयं वो पायगांव के सामने फाइनल में पहुंचने के लिए। हार्ट ऑफ भिवंडी दीपक मडवी पूरी तरह फिट नहीं है, उसके बावजूद उन्हें पता है मैच बड़ा है। कौन बनेगा इस मैच का विजेता, आइए सुनते हैं। क्या कामन की नींद डिफेंड करेंगी, लेकिन कामन के कमेंटेटर ने हमेशा चैलेंज को कबूल किया है, वॉइस ऑफ कामन हेमंत पाटिल। खूब खूब धन्यवाद सिद्दीक बाबे सर, सदान स्मृति कामन वर्सेस स्वयं पायगाव या दोन टीम मध्ये हा मैच अपन बघतो आहे। सेमीफाइनल मैच अतिशय महत्त्वाचा मैच आहे दोन्ही टीम साठी। आपण बघतोय थंडी सुद्धा वाढलेली आहे, धुकं सुद्धा पसरलेलं आहे मैदानामध्ये, तर अशा जे क्लायमेट आहे या क्लायमेटमध्ये जो स्कोर आपण बघतोय 38 रनचा स्कोर, एक चांगलं टोटल आहे, चॅलेंजिंग टोटल उभं केलेलं आहे सदानंद स्मृती कामान टीमने। सर्वांचं हार्दिक स्वागत चॅम्पियन ट्रॉफी 2020 चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण बघतोय। भरपूर प्रेक्षकांनी साथ दिली या स्पर्धेला, सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत, वेलकम एव्हरीबडी। सेमीफायनल मॅच वेळेबद्दल सहकार्य करायचं, लगेच ओपनिंग बॅट्समन पाठवून द्यायचं स्वयंभू पायगाव टीम। 38 रनचं लक्ष आहे ही मॅच जिंकण्यासाठी आणि फायनलमध्ये जाण्यासाठी। बॉलिंग लाईनअप जर आपण बघितलं, कामन टीममध्ये अतिशय चांगलं बॉलिंग युनिट आहे। पहिल्या दोन मॅचमध्ये चांगल्या बॉलिंगच्या जोरावरच दोन मॅच जिंकलेल्या आणि सेमीफायनलपर्यंत पोहोचलेला आहे सदानंद स्मृती कामन टीम। बघूया कोणता टीम जिंकतोय आणि ध्रुव तारा टिबरीच्या जोडीला फायनलमध्ये धडक देतोय। आज संध्याकाळी सुरुवात झाली होती या स्पर्धेची आणि खरोखरच आज सुद्धा अतिशय चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं, काल सुद्धा चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं। दोन दिवसामध्ये जवळजवळ 20 टीमने या ठिकाणी पार्टिसिपेट केलं होतं या टुर्नामेंटमध्ये आणि एक चांगली सफल स्पर्धा। चॅम्पियन क्रिकेट असोसिएशनची ही पहिली स्पर्धा असेल आणि खरोखरच यशस्वी स्पर्धा पूर्ण होताना आपल्याला दिसते। चांगलं लाईव्ह टेलिकास्ट JTCच्या माध्यमातून, क्लीन अँड नीट टेलिकास्ट।
आज आणखीन एक महत्त्वाची बाब आपण बघतोय, सिद्दीक बाबेसर द वॉइस ऑफ ठाणे, त्याच्यानंतर मनीष पाटील, त्यानंतर निशांत पाटील, मजर खान सुद्धा आज होता कॉमेंट्रीसाठी. तर खरोखरच अतिशय चांगला क्रिकेट, चांगली कॉमेंट्री सुद्धा आज ऐकायला मिळाली. बॉलिंग मार्कवर प्रथम बॉलर प्रकाश तुंबडा, एक परफेक्ट बॉलर म्हटला जातोय, लेग कटर बॉलर आहे प्रकाश तुंबडा, लेफ्ट हँडर बॅट्समन तेजससाठी. पहिलाच बॉल 38 रनचं लक्ष्य मॅच जिंकण्यासाठी. पहिलाच बॉल एक्स्ट्रा कवचावरून खेळला जातोय, गॅप मध्ये टिपिकल पॉवर प्ले शॉट, नो चान्स फॉर द फील्ड फॉर रन्स. व्हॉट अ स्ट्रोक बाय तेजस मुकादम. इनफील्डच्या वरून खेळला होता हा बॉल, पाहिलं होतं की एक्स्ट्रा कवर आणि लॉंग ऑफच्या दिशेने कुठला फिल्डर नाही आहे, आणि त्याच्या डोक्यावरून अप्रतिम शॉट. चारांनी आपलं आणि टीमचं खातं खोलतोय. टिट फॉर टॅट, जसेच तसे उत्तर देण्याचा प्रयत्न बॅट्समन तेजस मुकादम याच्याकडून. थोडासा ओव्हर पिच बॉल होता, चांगला एक्स्ट्रा कवर ड्राईव्ह. हवेत बॉल यावेळेला कॅच होऊ शकतोय, फिल्डर लावलाय त्या ठिकाणी, कोणतीही चुकी नाही तिथल्या फिल्डर कडून, आणि हा पहिला विकेट जातोय स्वयंभू पायगाव टीमचा तेजस मुकादम याचे रूपेने. जय म्हात्रे त्या ठिकाणी लावला होता वाईड ऑफ, लॉंग ऑफ आणि एक्स्ट्रा कवरच्या दिशेने. आणि जय म्हात्रे याचा जर आपण विचार केला तर आउटफील्ड मधला एक चिता म्हटला जातोय, जबरदस्त फिल्डर सदानंद स्मृती कामन टीमचा. पहिला ब्रेक टू मिळवून देतोय या ठिकाणी बॉलर प्रकाश तुंबडा, आणि ब्रेक टूची आवश्यकता सुद्धा होती. पहिल्या ओव्हरमध्ये दोन ब्रेक टू मिळवून देतोय, निश्चितच थोडंसं प्रेशरमध्ये येऊ शकेल स्वयंभू पायगाव टीम, आणि तेच काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रकाश तुंबडा याच्या माध्यमातून. मात्र स्वयंभू पायगाव टीममध्ये आपण जरा बघितलं तर चांगली बॅटिंग लाईन अप आहे. नवीन बॅट्समन चंदन मुकादम येतोय बॅटिंगसाठी. नॉ स्ट्राईक एंडला, स्ट्राईक एंडला द हार्ट ऑफ विवंडी दीपक मडवी आपल्याला दिसतोय, जो मागच्या मॅचमध्ये सुद्धा त्याने अप्रतिम बॅटिंग केली होती दीपक मडवी यांनी. मात्र एक खराब शॉट सिलेक्शन नुसार तो रामडील एक त्रिफळाची चिरोपेने बाद झाला होता. डीप मध्ये बघितलं आपण तर एक स्वीपर कवर आहे, डीपिश पॉइंटच्या दिशेने तो फिल्टर लावला जातोय, स्वतः कॅप्टन जातोय. डीप मिड विकेट, बाकी सर्व फिल्डर आपण बघतोय 30 सर्कलच्या आतमध्ये आपल्याला दिसतात. बॉलिंग मार्कवर प्रकाश तुंबडा, हवेत बॉल कॅच होऊ शकतो एक्स्ट्रा कव्हरला, कॅच खाली फिल्डर आणि चांगला जज करतो प्रवीण पाटील, आउट करतो बॅट्समन दीपक मडवी याला, मोठा विकेट जातोय स्वयंभू पायगाव टीमचा. इनसाइड आउट करून खेळण्याचा प्रयत्न इनफील्डच्या वरून, हे बघू शकतो आपण, आणि काय चांगली फिल्डिंग प्रवीण पाटील त्या ठिकाणी, कोणतीही चुकी नाही प्रवीणची, आणि जी महत्वाची विकेट होती ती महत्वाची विकेट या ठिकाणी डगआउटमध्ये पोहोचते स्वयंभू पायगाव टीमची. चार वर दोन विकेट आत्तापर्यंत स्वयंभू पायगाव टीमचे. प्रकाश तुंबडा इज ऑन हॅट्रिक, बॅक टू बॅक दोन बॉलवर दोन विकेट, एक अप्रतिम बॉलर आहे लेग कटर बॉलर प्रकाश तुंबडा. पहिल्या बॉलवर चौकार लागल्यानंतर काय जबरदस्त कमबॅक करतोय प्रकाश तुंबडा. प्रकाश हॅट्रिक वर येतोय, बघूया हॅट्रिक पूर्ण होते की नाही.
कुठल्याही बॉलरने आतापर्यंत हॅट्रिक घेतलेली नाहीये या टुर्नामेंटमध्ये. संधी भरपूर बॉलर्सला आली होती. लेफ्ट आर्मने पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवर स्ट्राइकर एंडला बॅट्समन चंदन मुकादम, जितू नवीन बॅट्समन जो नॉन स्ट्राइक एंडला आहे. ही जोडी फार महत्त्वाची आहे पायगाव टीमसाठी. ओ वाईट यॉर्कर यावेळा अप्रतिम डिलेवरी प्रेशर बनवतो यावेळेस प्रकार तुंबडा स्वयंभू पायगाव टीमचे बॅट्समनवर अचूक टप्प्याने बॉलिंग करतो आणि दिसतोय हा बॉलर. पुन्हा लेफ्ट आर्म राऊंड विकेटने पुन्हा एकदा सुरेख डिलेवरी स्ट्रेट बॉल टाकला होता यावेळेला. लगातार दोन बॉल डॉट करतोय प्रकाश तुंबडा बॅट्समन चंदन मुकादम याला. दोन बॉल डॉट झाल्यानंतर चंदन याच्यावर सुद्धा प्रेशर येऊ शकतो कारण प्रत्येक बॉल हा महत्त्वाचा आहे या लिमिटेड ओव्हरच्या मॅचमध्ये. हवेत बॉल कॅच होऊ शकतोय. पुन्हा एकदा कॅच केली फिल्डर आणि हे आपल्या कॅच सुटला जातोय कॅप्टनच्या हातातून कॅच सुटते. संधी होती आणखीन एक बॅट्समनला तंबूचा रस्ता दाखवण्याचा. एक ओव्हर पाच रन आणि दोन विकेट पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर पाच रन स्वयंभू पायगाव टीमचा स्कोर दोन विकेटच्या नुकसानवर. क्रमांक दोनचा बॉलर येतोय राहील. राहील अन्सारी फार कमी वयामध्ये हा जो खेळाडू आहे उदयास आलेला आहे. अतिशय चांगली कामगिरी राहील अन्सारी यांनी टेनिस क्रिकेटमध्ये कॉमन क्रिकेटमध्ये केलेली आहे. राहील अन्सारी लॉन्ग रन अपनी बॉलिंग करते. स्ट्राइक एंडला बैट्समन चंदन मुकादम, जितू गवली अद्याप ही स्ट्राइक मिला नहीं है. एक जीवनदान जरूर मिला है चंदन मुकादम याला. पकड़ो कैच जीतो मैच. मात्र हा एक कैच कभी कभी महागत सुधा पड़ू शकतो. एक कॅच महागात पडू शकते आणि ते दाखवून दिलेलं आहे बॅट्समन चंदन मुकादम याने. काय जबरदस्त पॉवरफुल शॉट, चांगला पिक केला होता डीप स्क्वॉलेजच्या दिशेने. आणि टेनिस क्रिकेट असो किंवा लेदर क्रिकेट असो दोन्ही क्रिकेटमध्ये आपली छाप सोडलेली आहे चंदन मुकादम याने. पहिल्याच बॉलवर मोठा फटका. स्कोरबोर्डवर जातोय 11 रन 11 फॉर द लॉस ऑफ टू विकेट्स. भरपूर दव आहे. बॉल सुद्धा थोडासा खराब ओळा होता आणि दिसतोय. त्यानंतर आपण बघतोय धुकं सुद्धा भरपूर दिसते मैदानामध्ये आणि एक चांगला क्रिकेट सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवर षटकार खाल्यानंतर बघूया कमबॅक करतोय की नाही राहील अन्सारी. स्लॉटमध्ये बॉल दिला होता, पुरेपूर उपयोग घेतला चंदन मुकादम याने. राईट आर्म ओव्हर द विकेटनी पुढील बॉल शॉर्ट पिच यावेळेला. ओव्हर पिच बॉलवर चांगला शॉट मारल्यानंतर राहील आपला टप्पा अचूक ठेवतोय. लेंथ थोडीशी बदलतोय बॉलची आणि अप्रतिम बॉल. चांगला कमबॅक करण्याचा प्रयत्न राहील याच्याकडून. तर जितू यांनी काहीसा कानमंत्र दिलेला आहे चंदन याला की कुठल्या प्रकारे आपल्याला बॅटिंग करायची आहे. 38 रनचं लक्ष आत्तापर्यंत 11 रन स्कोरबोर्डवर. रोयडाम ओ द विकेटनी. ओ यावेळेस इनसाइड आउट शॉट कटपेटच्या साइन बॉल एक्स्ट्रा कवरला. थोडीशी मिसफिल्डिंग. दुसरा रनचा प्रयत्न आहे आणि दोन रन कंप्लीट करतात दोन्ही बॅट्समन. रनिंग बिटवीन द विकेट वाखाणण्याजोगी दोन्ही बॅट्समनमध्ये. यस नो नेम ब्युएटचं चांगलं मिश्रण सुद्धा पाहायला मिळतंय. 15 बॉल 25 रनची आवश्यकता ही मॅच जिंकण्यासाठी फायनलमध्ये जाण्यासाठी स्वयंभू पायगाव टीमला. 15-25
असं इक्वेशन आलेलं आहे या मॅच मध्ये। पुन्हा राहिल अंसारी बॉलिंग मार्क वर, हुक केलाय, मिस्की हुक शॉट आहे, बॉल जातोय डीप बॅक ऑफ द स्कोर लेगच्या दिशेने, हर्षल त्या ठिकाणी फिल्डिंग करतोय, फक्त एकच रन, एक पेक्षा जास्त काही नाही, एक रन स्कोर 14 वर जातोय, 24 रनची आणखीन आवश्यकता, 14 बॉल 24 रन्स, टफ फाइट मॅच, एक काटेकी टक्कर आपण बघतोय स्वयंभू पायगाव वर्सेस सदानंद स्फूर्ती कामन या दोन टीम मध्ये। राहील पुन्हा एकदा रिवर्स शॉट मारण्याचा प्रयत्न, स्विच इट करायचं होतं, अगोदरच विचार केला होता बॅट्समन जितू गवळी याने आणि पहिला बॉल फेस केला होता जितू गवळी याने, पहिले बॉलवर एक आक्रमक शॉट मारण्याचा प्रयत्न, अंतिम 13 बॉल 24 रनची आवश्यकता, लास्ट बॉल टू गो या ओव्हर मधला। राहील चांगला कम बॅक करतोय षटकार लागल्यानंतर, ओ पुन्हा एकदा बॉडीला बॉल लागतोय, सिली पॉइंटला बॉल जातोय, एक रन कंप्लीट करतात, क्रिस गेल ऑफ द कामन, अकबर त्या ठिकाणी फील्ड करतो त्याच्या अगोदर, एक रन कंप्लीट, स्ट्राइक पुन्हा एकदा येईल जितू गवळी याच्याकडे आणि 12 बॉल शिल्लक, 12 बॉल मध्ये 23 रनची आवश्यकता, 11.50 च्या सरासरीने वाटचाल करावी लागेल स्वयंभू पायगाव टीमला फायनल मध्ये जाण्यासाठी। आणि बघूया या दोन ओव्हर मध्ये 12 बॉल मध्ये 23 रन कसे जमावतात आणि फायनल मध्ये कसे पोहोचते किंवा कसं डिपेंड करतात कामनची टीम याचं धावतं विवरण करण्यासाठी मायक्रोफोन वर येतात शेवटच्या दोन ओव्हर मध्ये द व्हॉइस ऑफ फाना सिद्दीक बाबे सर। बहुत धन्यवाद हेमंत पाटील। इस मैच का जो क्लाइमेक्स है वो या तो जीतू गवली और चंदन की बल्लेबाजी लिखेंगी या फिर गेंदबाजी में जो आखिर के दो गेंदबाज हैं कामन के पास, खास तौर से अब मोर्चे पे लगाया गया है गेंदबाज हकीम को, देखना है हकीम के पास गेंदबाजी की ऐसी कौन सी दवा है जिससे वो जीतू गवली का आउट करते हैं। हकीम राइट आर्म ओवर द विकेट, जीतू को बहुत ही कड़ा राउंड ड्राइव, गेंद तेज निकल गई, 4 रन, ये जीतू गवली का शॉट है, नहीं रुकेगा, इस शॉट के लिए वो जाने जाते हैं। और हेमंत मैंने पहले ही आपको बता दिया था कि मैच का जो भी रिजल्ट है वो जीतू गवली की बल्लेबाजी पे बहुत डिपेंड है, क्या शॉट खेला है, तीर की मानिंद, कमान से जिस तरह तीर निकलता है बल्ले से शॉट निकला। अब इक्वेशन ये है कि 11 गेंदों में 19 रन, हकीम बहुत बढ़िया वापसी, वाइड यॉर्कर बीट किया ऑफ स्टंप के बाहर, कामन के काफी समर्थक सपोर्टर्स मैदान में है, सभी का हार्दिक स्वागत है, एक तुम्हारी एक हमारी चलता हुआ, हकीम राइट आर्म ओवर द स्टंप्स, जीतू गवली को उछाल दिया, गेंद को मिड विकेट पे 6 रन, जीतू गवली ब्रांडेड स्ट्रोक, एक तुम्हारी एक हमारी चलता हुआ, पहला चौका, दूसरा डॉट और तीसरा सिक्सर, और स्वयं पायगांव के समर्थक झूमते हुए। जीतू गवली इस तरह की स्थिति के बहुत ही खतरनाक बैट्समैन है, इज अ वेरी डेंजरस कस्टमर इन टाइट सिचुएशन। देखिए कुछ खिलाड़ी ऐसे रहते हैं मन जिनके कांधों पे आप बोझ डाल दो तो उनके कांधे और मजबूत होते हैं। स्कोर अब 9 गेंदों में 13 रन, हकीम जीतू गवली के लिए फिर से ड्राइव किया, गेंद लॉन्ग ऑन पे गई है, एक रन मिसफील्ड हुआ और 2 रन पूरे किए, स्कोर आगे बढ़ता हुआ 27 पे पहुंचा है, 8 गेंदे 11 रन, क्या बल्लेबाजी कर रहे हैं जीतू, हकीम ने कितने रन अब तक दिए हैं, 12 रन दिए बहुत ही इंपॉर्टेंट ओवर में।
आठ बारह ये दो गेंदे दोनों टीमों के लिए, आठ ग्यारह का इक्वेशन है। जीतू को स्विंग किया, फील्डर आए डीप में, फिर से मिसफील्ड, गेंदे हाथों से छिटक रही है लेकिन गेंदे हाथों से फिसलना मैच का फिसलना है। जीतू गौली अपने तीखे तेवर की बल्लेबाजी करते हुए अब सात गेंदे नौ रन। ये जो गेंद है ये दोनों टीमों के लिए बहुत इंपॉर्टेंस है, गले की हड्डी बन गई है, ना निगले जाए ना उगले जाए। आप थोड़े दबाव में हकीम नजर आ रहे हैं जिस तरह दिखाया जा रहा था। चंदन ने कुछ आके समझाया है जीतू को। सात गेंदे नौ रन, मैंने जब माइक पकड़ा था जब ही कहा था ये मुकाबला जीतू गौली पे डिपेंड है। इस मरतबा छोटी बैकलिफ का इस्तेमाल, गेंद को पुश किया कवस में, एक रन बना और गलती, जीतू गौली रन आउट। कहानी में ट्विस्ट, क्या कहेंगे इस रन आउट के बारे में निशांत? तन मित्र म्हणेन खूप मोठी चूक केली, यावेळेस जीतू गवलीचाच कॉल होता, तनकीचा या चेंडूवर दोन धावा घेण्याचा प्रयत्न देखील झाला होता, परंतु जीतू गवली काय फॉर्म मध्ये खेळत होता परंतु महत्वपूर्ण सिच्युएशन मध्ये बाद झालाय। अतिशय खराब क्रिकेट मित्र म्हणे, ज्या पद्धतीने हा फलंदाज फलंदाजी करत होता, अफलातून फलंदाजी करत होता, परंतु एका धावेला दुसऱ्या धावेमध्ये कन्वर्ट करत असताना कोणत्या प्रकारे व्यवस्थित कॉलिंग झाली नव्हती आणि जीतू गवली सारखा मोठा फलंदाज बाद झालाय या मॅच मध्ये। बाबे सर, एक ओवर और आठ रन, ये मुकाबला अब सिराज अंसारी वर्सेस स्वयं पैगाम हो गया है, क्योंकि जो भी बचाना है सिराज को बचाना है और जो भी गंवाना है सिराज को गंवाना है। दिस इज द मोस्ट इंपॉर्टेंट ओवर ऑफ चैंपियन ट्रॉफी। क्या जीतू गवली का रनआउट होना टर्निंग पॉइंट बनेगा? क्या कामन की प्लानिंग सिराज अंसारी के साथ कामयाब रहेंगी? ये ओवर बहुत ही घटनापूर्ण हो रहेगा। व्हाट अ मैच, टिवरी इलेवन के कैप्टन, आपको तुरंत ही वीआईपी शामियाने के सामने आना है। चंदन, सिराज, चंदन को हुक किया, फील्डर डीप में लॉन्ग लेग पे मौजूद है। सबसे बड़ी बात है कि अब फील्डिंग बहुत अच्छी हो रही है, कलाबाजियां खा रहे, गिर रहे हैं, पड़ रहे हैं। पांच गेंदे सात रन, अब धीरे धीरे मैच कमजोर दिल वालों के लिए नहीं बचा है। पांच सात का इक्वेशन, मैं जयेश तांगड़ी की सराहना करूंगा कि चारगांव प्रीमियर लीग में भी थे, ऑफिशियल स्कोरिंग बहुत ही फोकस के साथ करते हैं और स्कोरर का काम भी यही होता है, बहुत बड़ा रोल रहता है। आप बाहर से कभी भी आते हैं, टीवी पे मैच चल रहा रहता है, तो सबसे पहला सवाल आपका यही रहता है कि स्कोर क्या हुआ है। सिराज इस मरतबा उछाल दिया लेकिन फील्डर डीप में आउट हो गए बैट्समैन नितिन मुकादम। देखिए अब सिक्सर लगना बहुत मुश्किल हुआ है, और ये देखिए बढ़िया कैच। निशान क्या कहेंगे, मैच अब 50-50, चार गेंदे सात रन लेकिन मैच का सात बारह अटक गया। कुठेतरी जीतू गवली जिथे धावबाद झाला तिथेच कुठेतरी सामना फसला होता, आणि यावेळेस बघितलं नितिन मुकादम एक मोठा फटका मारण्यासाठी प्रयत्न झाला होता, आणि प्रवीण पाटील ने काय झेल घेतलाय, गणेश लोखंडे याच्याकडून 200 रुपये, तर नरेश लोखंडे
याच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक आलंय प्रवीण पाटीलसाठी. नितीन मुकादम आता जेल घेतलाय कुठेतरी, सामना आता मात्र फसलाय भाभे सर. देखना है कि प्रवीण ने जो कैच पकड़ा है वो मैच का टर्निंग पॉइंट होता है या नहीं. मेरा अपना मानना है स्वयं बा पाएगा मारी तो जीतू कोहली का जो विकेट है वही टर्निंग पॉइंट रहेगा. फिर से उक कर दिया, फील्डर है लेकिन रन चुराते हुए बैट्समैन. और अगर ये मैच हार गई कामन तो जो चंदन का शून्य पे कैच छूटा था वो टर्निंग पॉइंट हो जाएगा. 3-6 का इक्वेशन. डगआउट से आवाज आ रही है, एक मारा तो सॉलिड मारा. मयूर मुकादम सामना करें सिराज अंसारी का. 3-6 का इक्वेशन. राइट आर्म ओवर द स्टंप्स. अच्छी गेंद, क्या विकेट कीपिंग कर रहे हैं अकबर शेख. अकबर शेख तो बिल्कुल बैट्समैन को देख रहे हैं और होना भी ये चाहिए. उनके कैप्टन ने कहा भी होगा कि अकबर शेख तू इधर उधर ना देख, सिर्फ बैट्समैन को देख. 2-6 निकल के मारने की कोशिश, फ्लाई स्लिप पे गेंद और एक गेंद 5 रन चौका लगा तो रात के 1 बजे सुपर ओवर. और मजहर खान मेरे साथ हैं. ये जो समय है ना सिटी क्रिकेट में तो ऐसा हुआ है कि इस समय मेरे हाथ के माइक में कहीं सुपर ओवर हुए. नरेश लोखंडे ने कहा है कि सिराज अंसारी ये डॉट गेंद करते हैं मैच जिताते हैं तो 500 रुपए पूरे टीम को दिए. ठीक है, नरेश लोखंडे ने भी रात को एटीएम खोल लिया है. एक गेंद चंदन ने सिक्सर लगाया तो मालूम पड़ा के टर्निंग पॉइंट कैच का छूटना. और अगर सिराज ने उन्हें रोका तो जीतू कोहली रात भर सदमे में रहेंगे. सिराज चंदन को बैटरी की जरूरत है. और भिवंडी तालुका क्रिकेट में तो कई ऐसे उदाहरण है जहां पे गोल्डन सिक्स भी लगा है और गोल्डन बाउंड्री लगाने के लिए डगआउट में सलाह मशवरा हो रहा है कि किसको भेजा जाए जो एक कारनामा अंजाम दे. समीर पाटिल को भेजा है. ये मुकाबला सिराज वर्सेस समीर. एक गेंद और गोल्डन बाउंड्री की जरूरत. ऐसा लग रहा था जब तक जीतू कोहली खेल रहे थे कि मैच बिल्कुल एक तरफा है. हालांकि एक रन लेते तो स्ट्राइक भी जीतू के पास रहता. लेकिन वो जो कहते हैं ना लालच बुरी बला है, बुरी नहीं बल्कि खूबसूरत बला है. एक बार गले लग गई तो गला ही दबा देती. एक गेंद 4 रन. जब तक अंपायर बेस ना निकाले मैच का फैसला नहीं. सिराज समीर के लिए रिवर्स खेलने की कोशिश. कामन फाइनल. कांग्रेचुलेशन कामन एंड 8 लाख 8 लाख जीतू कोहली दीपक तेजस एंड ऑल टीम. दोनों टीमों के कैप्टन. ध्रुवतारा टिवरी आणि सदानंद स्मृती कामन दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती असेल फायनल मॅचचा नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी यायचं आहे. ध्रुवतारा टिवरी आणि सदानंद स्मृती कामन. देखिए प्रवीण आपको आना है, आपको 200 रुपये कैच के लिए आए. नरेश लोखंडे साहब ने दिए.
और टीम के कैप्टन आपको भी आना है प्रवीण। प्रवीण मेरी आवाज सुन रहे हैं आप? टीम के कैप्टन तुरंत आना है और खाली डिसीजन आपको पूछना है। प्रवीण यस लोखंडे साहब के हाथों से हम आपको 200 रुपए दे रहे हैं, उन्हीं ने दिए थे ये 200 रुपए आपको। और सिराज आपको ये 500 रुपए लेके जाना है। सिराज अंसारी यस दरम्यान नाणेफेकीचा कॉल होते है। ध्रुव तारा टिवरी विरुद्ध सदान स्मृती चषक सदान स्मृती संघाचा कर्णधार आपण यायचे आणि ध्रुव तारा संघाचा कर्णधार अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कॉल प्रवेशजी देवलीकर यांच्या शुभ हस्ते होते। सदान स्मृती संघाचा कर्णधार आपण त्वरित यायचे आहे। सदानंद स्मृती संघाचा कर्णधार नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी आपण त्वरित यायचे आहे। दरम्यान नाणेफेकीचा कॉल होते प्रवेशजी देवलीकर यांच्या शुभ हस्ते। दरम्यान नाणेफेकीचा कॉल जिंकलाय सदान स्मृती कामन संघाने निर्णय कळवायचा आहे। यावेळेस आपण सामना बघितलाय खूप चांगला सामना झालाय तर यावेळेस मात्र शत्रक्षण करत असताना किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? 20 ते 25। धन्यवाद तुमच्या टीम साठी। प्रथम फलंदाजी करायची आहे, किती धावा करण्याचा प्रयत्न असेल? 50 40 ते 50। बेस्ट ऑफ लक प्रताप भोईर तुमच्या संघासाठी देखील। दरम्यान नाणेफेकीचा कॉल झाला होता सदान स्मृती कामन आणि ध्रुव तारा टिवरी या दोन संघामध्ये अंतिम सामना फायनलचा सामना मित्रांनो पाहतोय। चॉम्फेन क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून साकाली स्पर्धा चॉम्फेन ट्रॉफीमध्ये अंतिम सामन्यामध्ये दोन संघ आपण पाहतोय। एका बाजूला असेल सदानंद स्मृती कामन संघ तर एका बाजूला ध्रुव तारा टिवरी या दोन संघामध्ये नाणेफेकीचा कॉल झाला होता। तर सदानंद स्मृती कामन संघानं नाणेफेकीचा कॉल जिंकून प्रथम शतरक्षण स्वीकारलेला आहे आणि ध्रुव तारा टिवरी संघाला फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलं या महत्त्वपूर्ण मॅच मध्ये। तर नक्कीच आपण बघितलं अतिशय खराब कामगिरी स्वयंभू पायगावचा विचार केला। जितू गवळींनी मात्र धावजीची धावजीत बाद झाला होता तिथेच मात्र सामन्याला कलाटणी आली होती। तर नक्कीच क्रिकेटमध्ये आपण पाहतोय एक चांगला षटक देखील हाटलला सिराजनं। तर कामन संघाला विनंती असेल आपण त्वरित शतरक्षण लावायचं। कामन संघ आणि पंचांना देखील विनंती असेल आपण सामना त्वरित चालू करायचा आहे।